Good morning, everyone. I am Professor Amit Jadhav. Today we are going to see DTD, that is Data Type Declaration. Last lecture मध्ये आपण XML स्टार्ट केलेलं. XML मध्ये आपण युजर डिफाईन टॅग कशी लिहायचे, त्याचे युजेस काय, त्यानंतर आपण कोड कसा राईट करायचा, एक्झिक्यूट कसं करायचा, त्याचे ऍडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस हे XML मध्ये आपण बघितलं. त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, ओके, XML राईट कसं करायचं, हे सगळं आपण लास्ट लेक्चरला बघायचं. आता आपण न्यू टाईप पॉइंट बघतोय DTD. जर बघा आपण सिलेबस मध्ये बघायला गेलो तर आपण आता XML स्टार्ट केले आणि आता आपण हा DTD पॉइंट घेतोय. ओके, तर DTD is a document type definition. It's commonly known as the DTD. सगळेजण DTDs म्हणून इंट्रोड्यूस करतात. It is a way to describe precisely the XML language. DTD check the validity of structure and vocabulary of an XML document against the grammatical rules of the appropriate XML language. आता DTD काय आहे तर DTD जे काय आपण XML राईट करतो, आता आपण ज्यावेळी XML राईट करतो तर त्यावेळी त्याचा एरर वगैरे काही जनरेट होत नाही. तर तो जर काही एरर वगैरे असेल, आपण लिहिताना एखादा आपला टॅग राहिला असेल किंवा तर त्यावेळी जर आपण DTD डिफाईन जर केला असेल तर तो आपल्याला एरर शो होतो ज्यावेळी आपण आपला XML कोड व्हॅलिडेट करतो त्यावेळी. तर त्यासाठी आपण DTD यूज करतो. त्यामध्ये ग्रामॅटिकल रूल्स डिफाईन केलेत XML चे. An XML document can be defined as well form or valid if the XML document adheres to all the general XML rules, such as the tags must be properly nested, opening and closing tags must be balanced, and empty tags must end with slash and colon slash and less than sign. Then it is called as well form. म्हणजे well form XML आपण कधी म्हणतो ज्यावेळी जेवढे टॅग आपण ओपन केले तेवढेच क्लोज आहेत. नेस्टेड टॅग एका खाली एक टॅग आपण ओपन केले, जे आता सिंगल टॅग आहे ते व्यवस्थित क्लोज केले तर इट्स अ वेल फॉर्म. आणि व्हॅलिड कधी म्हणतो, an XML document said to be valid when it is not only well formed but it also conforms to available DTD, that is specify which tags it uses and what attributes those tags can contain and which tags can occur inside other tags among other properties. म्हणजे त्याला व्हॅलिड कधी म्हणलं जातं तर ज्यावेळी तो DTD मध्ये जे काही ग्रामॅटिकली रूल्स वगैरे दिले तर ते सगळे फॉलो केले जातात आणि मगच त्याला आपण व्हॅलिड XML डॉक्युमेंट म्हणतो. आता ही डायग्राम आहे, दॅट डायग्राम रिप्रेझेंट द DTD यूज टू स्ट्रक्चर द XML डॉक्युमेंट. तर यामध्ये बघा काय काय आहे. यामध्ये XML टेक्नॉलॉजी, त्याचं कंटेंट, त्याचं प्रेझेंटेशन. आता XML डॉक्युमेंट आपण कशासाठी यूज करतो तर त्याचा डेटा स्टोअर करण्यासाठी. तर त्याचं जे काही कंटेंट आहे ते XML डॉक मध्ये आहे, प्रेझेंटेशन आहे ते XLS बघतं आणि जे स्ट्रक्चर आहे ते DTD बघतं. ओके, आता DTD चे टाइप्स, दोन टाइप्स आहेत, इंटरनल DTD आणि एक्सटर्नल DTD. When DTD is declared within the file, it is called as the internal DTD. हे आता आपण एकच XML फाईल क्रिएट केली आणि त्यामध्ये जर आपण DTD define केला असेल तर it's known as the internal DTD. If it is declared in a separate file, then it is known as the external DTD. आता ते फीचर्स बघा. The elements that can be appear in the XML document. आता DTD काय काय डिस्क्राइब करतं, इम्पॉर्टंट पॉइंट, द एलिमेंट्स. आता आपल्या XML डॉक्युमेंट मध्ये एलिमेंट कुठले कुठले ते आपण DTD मध्ये डिफाइन करतो. त्यांची ऑर्डर कशी आहे, म्हणजे फर्स्ट एलिमेंट कुठला आहे, नेक्स्ट कुठला आहे, हे आपण डिफाइन करतो. त्याची ऑर्डर डिफाइन करतो. त्यानंतर ऑप्शनल अँड मॅन्डेटरी एलिमेंट्स कुठले आहेत ते डिफाइन करतो आपल्या XML फाईल मध्ये. एलिमेंट्स ऍट्रिब्यूट डिफाइन करतो, त्यामध्ये कुठले एलिमेंट ऍट्रिब्यूट ऑप्शनल आहेत, कुठले मॅन्डेटरी आहेत, आणि वेदर द ऍट्रिब्यूट्स कॅन हॅव अ डिफॉल्ट व्हॅल्यू, त्यांना काही डिफॉल्ट व्हॅल्यू आहे का, हे सगळं आपण DTD मध्ये ऑलरेडी आपण डिफाइन केलं असतं. आणि सर सपोज आपण त्या XML फाईल मध्ये ते राईट करायचं विसरलो तर मग त्याचे एरर जनरेट होतात. आता ऍडव्हान्टेजेस काय आहेत बघा DTD चे.
तर फर्स्ट आहे डॉक्युमेंटेशन. यू कॅन डिफाईन युअर ओन फॉर्मॅट फॉर द XML फाइल्स. लुकिंग ॲट द डॉक्युमेंट, युजर ऑर डेव्हलपर कॅन अंडरस्टँड द स्ट्रक्चर ऑफ द डेटा. आता जो काही डेटा आपण XML मध्ये स्टोअर केलाय त्याचं स्ट्रक्चर अंडरस्टँड करण्यासाठी आपण DTD यूज करतो. आणि सेकंड आहे व्हॅलिडेशन साठी. इट गिव्स अ वे टू चेक द व्हॅलिडिटी ऑफ XML फाइल्स बाय चेकिंग वेदर the elements appear in the right order. Mandatory elements and attributes are placed in the elements and attributes have not been inserted and incorrect way and so on. तर यामध्ये आपला जो काही XML आपण फाईल क्रिएट केली आहे तर त्याचं व्हॅलिडेशन पण होतं. म्हणजे आता करेक्टली आपण ऍट्रिब्यूट्स राईट केलेत की नाही, जे मॅन्डेटरी ऍट्रिब्यूट्स आहेत ते घेतलेत की नाही, त्याला व्हॅल्यू असाइन केली आहे की नाही, ते राईट ऑर्डर मध्ये आहेत की नाही, हे सगळं DTD चेक करतं. ओके. तर DTDचा ऍडव्हान्टेज काय, एक ऍज अ डॉक्युमेंटेशन म्हणून XMLचं स्ट्रक्चर समजायला, आणि सेकंड म्हणजे डेटा व्हॅलिडेशन साठी. डिसएडव्हान्टेज काय, इट डज नॉट सपोर्ट द नेमस्पेस. जे XML मध्ये आपण नेमस्पेस यूज करतो तर तो नेमस्पेस सपोर्ट करत नाही. नेमस्पेस इज द मेकॅनिझम बाय विच द एलिमेंट अँड ऍट्रिब्यूट नेम्स कॅन बी असाइन्ड टू द ग्रुप्स. Where DTD namespace have to be defined within the DTD, which violates the purpose of using namespace. तर यामध्ये आपल्याला नेमस्पेस डिफाइन करता येत नाही. सेकंड डिसएडव्हान्टेज आहे, इट सपोर्ट्स ओनली स्ट्रिंग डेटा टाइप. थर्ड डिसएडव्हान्टेज, इट इज नॉट ऑब्जेक्ट ओरिएंटेड, हेन्स द कन्सेप्ट ऑफ इनहेरिटन्स. ते ऑब्जेक्ट ओरिएंटेड नाही, त्यामुळे आपण इनहेरिटन्स यूज करू शकत नाही. आणि जसं इनहेरिटन्स यूज करू शकत नाही म्हणजे आपण रियूज कोड करू शकत नाही. त्यानंतर लिमिटेड पॉसिबिलिटीज टू एक्सप्रेस द कार्डिनॅलिटी ऑफ द एलिमेंट्स. लिमिटेड पॉसिबिलिटीज आहेत कार्डिनिटी डिफाइन करायच्या. आता बघा, या फर्स्ट ह्याच्यामध्ये आपण नेमस्पेस यूज करू शकत नाही म्हणजे काय, तर आपण XML मध्ये नेमस्पेस का यूज करतो, तर आपले टॅग आहेत ते एका ग्रुपच्या अंडर राहावे आणि त्याचं डुप्लिकेशन होऊ नये यासाठी आपण नेमस्पेस डिफाईन करतो, आणि तेच DTD सपोर्ट करत नाही. आणि त्यामध्ये फक्त टेक्स्ट डेटा टाइप सपोर्ट होतो, सॉरी स्ट्रिंग डेटा टाइप सपोर्ट होतो, आणि ऑब्जेक्ट ओरिएंटेड नाही. हे मेजर डिसएडव्हान्टेज आहे DTD चे. आता DTD चा सिंटॅक्स बघा. आता बघा, हा सिंटॅक्स दिलाय, डॉक टाइप एलिमेंट DTD आयडेंटिफायर, आणि इथं डिक्लेरेशन, आणि जे काही आपल्याला डिक्लेअर करायचं ते आपल्याला या स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये आपण डिक्लेअर करतो, आणि इथं आपला डॉक टाइप क्लोज करतो. आता DTD स्टार्ट्स विथ डॉक टाइप, म्हणजे हे इंडिकेट करतं की आपला इथं DTDचा कोड स्टार्ट झालाय डॉक टाइप पासून. ओके. त्यानंतर an element tells the parser to parse the document to the specific root element. आता इथं आपण काय करतो, रूट एलिमेंट आपण स्पेसिफाय करतो. त्यानंतर DTD identifier is an identifier for the document type definition which may path to the file on the system or URL for a file on the internet. If the DTD is pointing to an external path, it is called as the external subset. आता हे DTD आपण इंटरनल as well as एक्सटर्नल डिफाइन करू शकतो. इंटरनल त्याच फाइल मध्ये आपल्याला शो होईल, आणि एक्सटर्नली सेपरेट फाइल क्रिएट होईल, आणि ती आपण या XML फाइल मध्ये काय करून घेऊ, इन्क्लूड करून घेऊ. स्क्वेअर ब्रॅकेट आपण यूज करतो. The square bracket enclose optional list of entity declaration called as the internal subset. तर या स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये आपण एंटिटीज डिफाइन करतो. नेक्स्ट आहे बघा, आता ह्याचा टाइप, फर्स्ट टाइप आहे इंटरनल DTD. तर इंटरनल DTD is referred as internal DTD if the elements declared within the XML file to reference it as an internal DTD. त्या सेम फाइल मध्ये जर आपण DTD डिफाइन केली असेल तर त्याला म्हणतात इंटरनल DTD. DTD standalone attribute XML declaration must be set to yes. मग standalone applicationला आपण yes या attribute ला आपण yes व्हॅल्यू सेट करतो. आता सिंटॅक्स बघा, डॉक टाइप, रूट एलिमेंट आणि एलिमेंट डिक्लेरेशन. आता इथं इंटरनल DTD चे एक्झाम्पल दिलंय. यामध्ये बघा, इथं XML व्हर्जन 1.0 एन्कोडिंग UTP-8 standalone yes. आता इथं डॉक टाइप ऍड्रेस म्हणून दिलाय. आता बघा, त्याआधी आपण XML फाईल बघू. XML फाईल मध्ये काय, ऍड्रेस आहे, नेम आहे, कंपनी आणि फोन नंबर आहे. इथं नेम आहे तन्मय पाटील, ट्युटोरियल पॉइंट, आणि हा त्याचा फोन नंबर आहे. हे आपण काय करतोय, XML फाईल मध्ये स्टोअर करतोय, आणि हा त्यासाठी काय लिहिलंय आपण, DTD राईट केलंय. मग त्यामध्ये बघा, डॉक टाइप हा रूट नेम इथं आपण देतो. आता कुठला इथं ऍड्रेस म्हणून इथं ऍड्रेस दिला, त्यानंतर स्क्वेअर ब्रॅकेट आपण दिलं. नंतर आता त्यामधले एलिमेंट आपण डिफाइन करतो. मग इथं लिहायचं नॉट एलिमेंट,
आता हा रूट इलेमेंट दॅट इज ऍड्रेस, त्याच्यामध्ये कुठले कुठले आणखीन सब किंवा चाइल्ड इलेमेंट कुठले, नेम, कंपनी आणि फोन हे आपण स्पेसिफाय केले. ओके, त्यानंतर बघा नॉट इलेमेंट नेम पीसी डेटा म्हणून आपण त्याचा डेटा टाइप देतो, कंपनी पीसी डेटा आणि फोन पीसी डेटा. आता बघा हाच कोड आपण XML चा कोड आपण नोटपॅड मध्ये पण करू शकतो, पण नोटपॅड एरर शो करत नाही. त्यासाठी आपण कुठला दुसरा एडिटर आपण यूज करू शकतो. आता त्यासाठी आपण हा प्रोग्राम व्हिज्युअल स्टुडिओ मध्ये परफॉर्म करूया. आता इथं माझ्याकडे व्हिज्युअल स्टुडिओ 2015 आहे. मी आता हा कोड याच फाईल मध्ये काय करतो, कॉपी पेस्ट करतो. ओके, आणि प्रोग्राम सेव्ह केला मी. आता बघा इथं ऍड्रेस, नेम, कंपनी, फोन आणि ऍड्रेस टॅग क्लोज केलाय. आता इथं बघा डीटीडी कसं लिहिलंय, डॉक टाइप ऍड्रेस, त्यानंतर इलेमेंट ऍड्रेस मध्ये नेम, कंपनी आणि त्यानंतर आणखी कुठले इलेमेंट आहेत, नेम, कंपनी, फोन आणि त्याचा डेटा टाइप इथं डिफाईन केलाय, पीसी डेटा. आता मी सपोज हे रन केलं ऍप्लिकेशन, तर ते सक्सेसफुली रन झालं आणि आउटपुट शो झालंय, बरोबर, XML फाईल मधलं. त्यामध्ये डॉक टाइप आपण सॉरी जे काही डीटीडी राईट केलंय ते XML फाईल मध्ये शो होत नाहीये, बरोबर ना. आता सपोज मी ह्याच्यामध्ये हे नेम टाकायचं विसरलो, ओके, तर लगेच बघा इथं एरर दाखवतंय, द इलेमेंट ऍड्रेस हॅज इनव्हॅलिड चाइल्ड इलेमेंट, लिस्ट ऑफ पॉसिबल इलेमेंट एक्सपेक्टेड नेम, म्हणजे इथं नेम मिसिंग आहे असं त्यांनी सांगितलंय. मग आपण कंट्रोल Z केल्यावर तो एरर गेला. तर आता सपोज जर मी इथं इलेमेंट नेम आणि पीसी डेटा दिलं नसतं तर तो मला एरर दाखवला नसता त्यांनी. इथं मी नेम काढून टाकलं आणि हा पण इलेमेंट काढून टाकला, दोनच घेतलं मी. आणि आता बघा नेमला एरर, द इलेमेंट ऍड्रेस हॅज इनव्हॅलिड चाइल्ड इलेमेंट नेम, लिस्ट पॉसिबल इलेमेंट्स एक्सेप्टेड कंपनी. ओके, तर ही इंटरनल डीटीडी आहे. ह्याला इंटरनल डीटीडी का म्हणतात, तर ही जी काय फाईल आहे आपण इथं डीटीडी राईट केली आहे ती त्याच XML फाईल मध्ये आपण राईट केली आहे. सो इट इज नोन ऍज द इंटरनल डीटीडी. ओके, नेक्स्ट आहे बघा, हे डिक्लेरेशन दिलंय त्याचं XML. बघा इथं वर आपण राईट केलं ते XML व्हर्जन आपण दिलं, एन्कोडिंग UTF-8 हे पण दिसतो. आणि इथं आता आपल्याला इंटरनल आपण करतोय म्हणून इथं स्टँड अलोन व्हॅल्यू इज इक्वल टू yes द्यायचं. आता त्यानंतर बघा डीटीडी इमिजिएटली आफ्टर XML हेडर. आता इथं डीटीडीचा कोड आपल्या पहिल्या हेडर लाईन नंतर आपल्याला लगेच राईट करायचा आहे. डॉक टाइप ऍड्रेस हा रूट इलेमेंट आपण इथं स्पेसिफाय करतो. ओके, त्यानंतर डीटीडी बॉडी, तर बॉडी मध्ये काय आपण, द डॉक टाइप डिक्लेरेशन इज फॉलो बाय द बॉडी वेअर यू डिक्लेअर इलेमेंट्स, ऍट्रिब्यूट्स, एंटिटीज अँड नोटेशन. हे सगळं आपण त्यामध्ये डिफाईन करू शकतो. इलेमेंट्स, त्याचे ऍट्रिब्यूट्स, त्यानंतर त्या एंटिटी कुठल्या यूज केल्या असतील तर, आणि त्याची नोटेशन्स. आता इथं फक्त आपण इलेमेंट्स आता डिफाईन केलंय कारण की आपण तेवढेच आता बघितले. त्यामध्ये बघा इलेमेंट, ऍड्रेस, नेम हे आता आपण बघितलंच. आता नेम आणि हॅश पीसी डेटा. आता पीसी डेटा म्हणजे काय, पार्सेबल टेक्स्ट डेटा. ओके, बघा आपण डीटीडीचा हे बघितलेला ड्रॉबॅक किंवा डिसएडव्हान्टेज बघितलेलं की हा ओनली टेक्स्ट डेटा फॉर्मॅट किंवा स्ट्रिंग डेटा फॉर्मॅट सपोर्ट करतो. त्या म्हणून आपण त्याचा टाइप काय देतो, हॅश पीसी डेटा. मग तो सगळं ऍज अ स्ट्रिंग म्हणून कन्सिडर करतो जरी तुम्ही इंटिजर व्हॅल्यू दिली असली तरी. ओके, आता फोन नंबरला पण आपण तोच डेटा टाइप दिलाय, पीसी डेटा दॅट इज पार्सेबल टेक्स्ट डेटा. ओके, आता एंड डिक्लेरेशन. आता हे एंड झालं हे आपण कसं करतो, तर इथं बघा क्लोज आपण स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज करतो आणि टॅग क्लोज करतो. आता याच्यामध्ये रूल्स बघा काय डिफाईन केले. हा पहिला आपण कुठला डॉक टाइप बघितला, द डॉक टाइप डिक्लेरेशन मस्ट बी अपेअर ऍट द स्टार्ट. ओके, ते स्टार्टला डिफाईन केलं पाहिजे. त्यानंतर एक्सक्लेमेशन मार्क त्याला दिलं पाहिजे आणि मस्ट मॅच द इलेमेंट टाइप विथ द रूट इलेमेंट. जे काय आपण पुढे नेम देतो ते रूट इलेमेंटशी मॅच व्हायला पाहिजे. आता सेकंड टाइप आहे एक्सटर्नल डीटीडी. एक्सटर्नल डीटीडी मध्ये आपण काय करतो, सेपरेट डीटीडी फाईल क्रिएट करतो आणि ती आपल्या फाईल मध्ये इन्क्लूड करून घेतो. बघा त्यासाठी डीटी टाइप, आता रूट इलेमेंट, सिस्टीम आणि फाईल नेम असं आपण त्याचा सिंटॅक्स आहे. आता बघा हे एक्झाम्पल XML व्हर्जन 1.0 UTF. आता आपण हे काय केली, एक्सटर्नल डीटीडी क्रिएट केली ऍड्रेस.dt नावाची आणि ती इथं आपण काय करून घेतली, इन्क्लूड करून घेतली. कशी घेतली बघा,
डॉक टाईप ऍड्रेस इथं आपण लिहिलेलं मगाशी पण, आणि त्यानंतर पुढे सिस्टम लिहिलं आपण, आणि त्यानंतर इथं आपण तो पाथ स्पेसिफाय केला ऍड्रेस डॉट डीटीडी. आता हेच जर आपण एक्झाम्पल बघायचं असेल तर पुन्हा आपण इथे जाऊया. आता मी हे हा वरचा पार्ट काढून टाकलाय, हा कट केला मी. ओके, आणि आता आपल्याला सेपरेट डीटीडी फाईल क्रिएट केली पाहिजे. मी राईट क्लिक केलं, इथं मी ऍड म्हणलं, ऍड न्यू आयटम. इथं मी सर्च करतो डीटीडी मिळते का. ओके, सेपरेट फाईल दिली नाही आहे यांनी, तरी बघूया आपण टेक्स्ट फाईल इन्सर्ट करून. नाहीतर मग आपल्याला काय करायला लागेल, इथं ऍड न्यू आयटम, आपल्याला टेक्स्ट फाईल ऍड करायला लागेल आणि त्याचं एक्सटेन्शन डॉट डीटीडी द्यायला लागेल. टेक्स्ट फाईल मी ऍड केली, ऍड्रेस डॉट डीटीडी. ऍड्रेस डॉट डीटीडी फाईल म्हणून मी सेव्ह केली. आता तिथं मला काय फक्त हा कोड राईट करायचा आहे आणि ती या फाईल मध्ये इन्क्लूड करून घ्यायचे. त्यासाठी ही आपण ही लाईन लिहितो, डॉक टाईप आता ही जर फाईल रन केली आपण तर आपल्याला विदाउट हे काय करता एरर भेटले. एरर वगैरे काही न भेटता प्रोग्राम रन झाला. आता मी सपोज जर नेम डिफाईन केला तरी ते स्टॉप करायला लागेल. तो एक्सटर्नल डीटीडी आहे, त्यामुळे इथं आता बघा द प्रोग्राम हॅज एक्झिक्युटेड विथ द कोड. आता एक्सटर्नल डीटीडी असल्यामुळे त्यामध्ये सध्या आपल्याला काही एरर दाखवत नाहीये, म्हणजे तो व्हॅलिडेट करत नाहीये. मे बी आपल्याला नोटपॅडला चेक करूया आपण, हे सेम प्रॉब्लेम येतोय का. नोटपॅड मध्ये आता पहिली फाईल सेव्ह केली, DTD2 नावानं .xml. ओके, आणि आता ही दुसरी फाईल जी आहे म्हणजे ही फाईल ही आपण ऍड्रेस डॉट डीटीडी ना XML ला काय आपल्याला एरर शोज होत नाही, त्यामुळे हा इथं काय एरर आपल्याला दिसणार नाही. ठीक आहे, तर हे एक्सटर्नल डीटीडी झालं, आपण अशा पद्धतीने डिक्लेअर करतो. आता नेक्स्ट आहे डीटीडी कॉम्पोनंट्स. आता डीटीडी मध्ये आपण कुठले कुठले कॉम्पोनंट्स यूज करतो, तर फर्स्ट आहे एलिमेंट, सेकंड आहे ऍट्रिब्यूट्स आणि थर्ड आहे एंटिटी. एलिमेंट ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. ओके, एलिमेंट आपण लिहिलेले ऍड्रेस, नेम, कंपनी, फोन, म्हणजे जे काही आपण टॅग त्यामध्ये यूज करतो युजर डिफाईन, दॅट इज नथिंग बट द एलिमेंट. तर ते कसे आपण देतो बघा, तो आपण स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये तो एलिमेंट आपण डिफाईन करतो. आता सेकंड आहे ऍट्रिब्यूट. ऍट्रिब्यूट म्हणजे त्या एलिमेंट्सना काय आपण सपोज जर त्याच टॅग मध्ये आपण ऍट्रिब्यूट पण लिहितो, म्हणजे आता नेम, त्यानंतर समजा फर्स्ट नेम म्हणून आपण त्याचा आयडी घेतला तर तो काय झाला ऍट्रिब्यूट. जसं आपण आता इमेज मध्ये घेतो बघा, ज्याला की आणि व्हॅल्यू असाइन असते तर त्याला आपण म्हणतो ऍट्रिब्यूट. त्यानंतर एंटिटीज असतात. एंटिटीज म्हणजे बघा आता ह्या एम्परसँड आहे, नंतर सिंगल कोट आहे, ग्रेटर दॅन आहे, त्यासाठी अँड जीटी यूज करतो, लेस दॅन आहे एलटी, आणि अँड कोट हे डबल कोट साठी यूज करतो आपण. तर हे काय एंटिटी. आता वन बाय वन आपण बघूया डीटीडी एलिमेंट्स. आता डीटीडी एलिमेंट्स आपण या पद्धतीने डिफाईन करतो, एलिमेंट आणि त्यापुढे एलिमेंट नेम.
तर त्याच्यामध्ये टाइप्स आहेत. इलेमेंटचं टाइप्स बघा, एम्प्टी कंटेंट, इलेमेंट कंटेंट, मिक्स कंटेंट आणि एनी कंटेंट. एम्प्टी कंटेंट म्हणजे जर त्या इलेमेंटला आपल्याला एलिमेंट मध्ये कोणतीच व्हॅल्यू स्टोअर केली नसेल तर आपण त्याला म्हणतो एम्प्टी. मग त्यावेळी आपण एम्प्टी कीवर्ड यूज करतो. ओके, म्हणजे आता बघा इथं इलेमेंट नेम आणि पुढे एम्प्टी लिहायचं. आता बघा एक सिंपल एक्झाम्पल लिहिलंय, डॉक टाइम HR आणि त्यामध्ये इलेमेंट ऍड्रेसला कुठलाच नाहीये तर आपण इथं एम्प्टी दिला. ओके, तर दुसरा आहे इलेमेंट कंटेंट, इलेमेंट नेम आणि मग त्यापुढे आपण इलेमेंट डिफाइन करतो. आता लास्टच्या एक्झाम्पल मध्ये बघितलं आपण नेम, त्यानंतर ऍड्रेस, फोन नंबर, हे काय आलं इलेमेंट कंटेंट. हे आपण इलेमेंट नेम पुढे डिफाइन केले. म्हणजे त्याचे जे काही चाइल्ड इलेमेंट आहेत ते आपण पुढे डिफाइन करतो. आता ह्याच एक्झाम्पल मध्ये बघा, हे बघा डॉलर इलेमेंट ऍड्रेस, त्यामध्ये ब्रॅकेट मध्ये नेम, कंपनी आणि फोन. आता या ऍड्रेस मध्ये बघा नेम, कंपनी आणि फोन आहे, ते आपण चाइल्ड इलेमेंट इथं डिफाइन केले. तर याला म्हणतात इलेमेंट कंटेंट. आता याच्यामध्ये बघा ऑपरेटर्स कुठले कुठले आहेत आपल्याला, प्लस जर यूज केला तर तो इंडिकेट करतो की चाइल्ड इलेमेंट एकदाच ऑकर होत, म्हणजे चाइल्ड इलेमेंट 1 आणि मोर टाइम मध्ये ऑकर होतोय. जर इथं आपण स्टार दिलं तर काय तो हे करतो 0 और मोर टाइम्स आहेत इलेमेंट. त्यानंतर जर आपण क्वेश्चन मार्क दिला तर इंडिकेट्स दॅट द चाइल्ड इलेमेंट कॅन ऑकर 0 और 1 टाइम इनसाइड द पॅरेंट इलेमेंट. तो 0 किंवा 1 टाइम मध्ये ऑकर होणार आहे. त्यानंतर आता नेम आणि चाइल्ड 1 चाइल्ड 2 असं दिलं तर इट गिव्स द सिक्वेन्स ऑफ द चाइल्ड एलिमेंट सेपरेटेड बाय द कॉमा. हे आता आपण बघितलं ऍड्रेस नेम कंपनी, अशी आपण चाइल्ड नेम आपण देऊ शकतो किंवा आपण स्लॅश देऊ शकतो म्हणजे चॉईस साठी, आयदर हे किंवा हे असं. हे आहेत ऑपरेटर्स. त्यानंतर बघा रूल्स. आता आपल्याला सिक्वेन्स पहिला आहे, सिक्वेन्स मेंटेन करायचा. तर सिक्वेन्स मध्ये बघा पहिला नेम आहे, नंतर कंपनी फोन आहे. ज्या सिक्वेन्स मध्ये आपलं XML डॉक्युमेंट असेल त्याप्रमाणे इथं आपण सिक्वेन्स द्यायचा. आणि हा सेकंड ऑप्शन आहे चॉईस, म्हणजे हा आयदर हा किंवा हा असं जर ऑप्शन हवा असेल तर आपण इथं हा स्लॅश आपण यूज करू शकतो. आता बघा हे नेक्स्ट टाइप आहे मिक्स इलेमेंट कंटेंट. जर आता यामध्ये आपण स्लॅश म्हणजे आता कंटेंट जर वेगवेगळ्या टाइपचं असेल, चाइल्ड इलेमेंट वेगवेगळे असेल तर आपण त्याचा डेटा टाइप मिक्स टाइप देतो. म्हणजे इथं आपण बघा रूट इलेमेंट दिला, त्यानंतर आपण स्लॅश न डिफाइन करतो, दॅट इज मिक्स. त्याचं एक्झाम्पल दिलंय बघा इथे, ऍड्रेस PC डेटा स्लॅश नेम. आता एनी एक आहे, जर यू कॅन डिक्लेअर द इलेमेंट युजिंग एनी कीवर्ड in the content, it most often referred as the mixed category element. मिक्स जर कॅटेगरी असेल तर आपण इथे any लिहितो. आता नेक्स्ट पॉइंट आहे DTD attributes. आता DTD attributes मध्ये attribute पण आपल्याला इथं इलेमेंट बरोबर attribute पण डिफाइन केलं जातं, तर त्यासाठी आपण DTD attributes यूज करतो. तर आता attribute डिफाइन करायचं सिंटॅक्स नॉट ॲट लिस्ट, त्यानंतर इलेमेंट नेम आणि त्याचं ऍट्रिब्यूटचं नेम, ऍट्रिब्यूटचा टाइप आणि ऍट्रिब्यूटची व्हॅल्यू, एवढं आपल्याला डिफाइन करायचंय. तर आता बघा इलेमेंट नेम, तर ज्या इलेमेंटचे ऍट्रिब्यूट आहेत तो इलेमेंट आपण नेम देतो. ऍट्रिब्यूट नेम कुठला ऍट्रिब्यूट यूज केलाय त्याचा टाइप आणि त्याची व्हॅल्यू. आता इथे एक्झाम्पल बघा, ऍट्रिब्यूट इथं दिलाय बघा ऍटलिस्ट. नेम काय ऍट्रिब्यूट नेम आहे, सॉरी इलेमेंट नेम आहे, नंतर ID हा त्याचा ऍट्रिब्यूट, त्यानंतर CD डेटा ऍट्रिब्यूट टाइप झाला आणि हॅश रिक्वायर्ड ही ऍट्रिब्यूट व्हॅल्यू झाली. ओके, इथे कंपल्सरी फील्ड आहे म्हणून आपण हॅश रिक्वायर्ड दिली. आता ऍट्रिब्यूट टाइप्स स्ट्रिंग टाइप, टोकनाइज टाइप आणि इन्युमरेटेड टाइप्स ऍट्रिब्यूटचे टाइप्स आहेत. आता हे बघा एक चार्ट दिलाय, त्यामध्ये कुठल्या टाइपचा असेल तर त्याचं डिस्क्रिप्शन काय आहे, तर एवढे सगळे आपण ऍट्रिब्यूटचे टाइप यूज करू शकतो. ऍट्रिब्यूटला व्हॅल्यू पण आपण डिक्लेअर करू शकतो, डिफॉल्ट व्हॅल्यू, फिक्स व्हॅल्यू, रिक्वायर्ड व्हॅल्यू आणि इम्प्लिफ्लाय व्हॅल्यू. म्हणजे त्याला व्हॅल्यू रिक्वायर्ड आहे का असेल तर इज रिक्वायर्ड, त्यानंतर फिक्स व्हॅल्यू असेल तर फिक्स आणि डिफॉल्ट व्हॅल्यू असेल तर डिफॉल्ट. आता बघा हे एक्झाम्पल दिलंय डिफॉल्ट व्हॅल्यू साठी. तर अशा पद्धतीने आपण देणार ऍटलिस्ट, नंतर इलेमेंटचं नेम, ऍट्रिब्यूटचं नेम
ऍट्रिब्यूटचा टाईप आणि डिफॉल्ट व्हॅल्यू. आता इथं या एक्झाम्पल मध्ये बघा नेम, आयडी, सीडी डेटा आणि डिफॉल्ट व्हॅल्यू त्याला 0 दिली. ओके, फिक्स व्हॅल्यू असेल तर फिक्स व्हॅल्यू आपण देतो. आता इथं बघा एक्झाम्पल ऍटलिस्ट कंपनी नेम, त्यानंतर एनी टोकन काय आलं, तो ऍट्रिब्यूट टाईप झाला, फिक्स त्याची व्हॅल्यू झाली. आणि इथं बघा फिक्स व्हॅल्यू दिली आणि त्याला व्हॅल्यू असाइन केले ट्युटोरियल पॉइंट्स, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये ट्युटोरियल पॉइंटच येणार. ओके, नंतर रिक्वायर्ड आहे. रिक्वायर्ड कशासाठी यूज करतात, जर कंपल्सरी जर आपल्याला द्यायचं आहे ते फील्ड हवंच आहे तर इथं आपण हॅश रिक्वायर्ड म्हणतो. ऍट्रिब्यूट ऍट्रिब्यूट मस्त द्यायचंच आहे तर आपण हॅश रिक्वायर्ड म्हणतो. बघा हे ऍट्रिब्यूट नेम, त्याचा टाईप, त्यानंतर त्या ऍट्रिब्यूटचा रिक्वायर्ड किंवा जे असेल तो आपण हे इथं डिफाईन केला. लास्ट वन इम्प्लाइज. इम्प्लाइज काय करतं, इम्प्लाइड when the declaring attributes you must always specify a value declaration. If the attribute you are declaring has no value, default value, then no fixed value, no required value, then it's simplified. जर वरच्या कुठल्याही टाइप मध्ये नसेल तर तो implied टाइप मध्ये. आता डीटीडी एंटिटीज आपण काय काय डिफाइन करू शकतो, इलेमेंटला ऍट्रिब्यूट्स आपण डिफाइन करू शकतो, त्यानंतर एंटिटीज डिफाइन करतो. आता त्यामध्ये बघा बिल्ट इन एंटिटीज आणि कॅरेक्टर एंटिटीज आहेत, त्यानंतर जनरल एंटिटी आणि पॅरामीटर एंटिटी. आता इंटरनल एंटिटी बघा, जनरल एंटिटीजलाच आपण इंटरनल किंवा एक्सटर्नल एंटिटी म्हणतो. आपण ऍज अ इंटरनल किंवा एक्सटर्नल एंटिटी म्हणून डिफाइन करू शकतो. तर आपल्याला एंटिटी म्हणून असं आपल्याला टॅग घ्यायचं नॉट एंटिटी, आणि पुढे एंटिटी नेम आणि त्याला व्हॅल्यू द्यायची. आता बघा इथे एंटिटी दिली नेम, त्यापुढे व्हॅल्यू, म्हणजे त्याला आपण फिक्स व्हॅल्यू इथं आपण स्पेसिफाय केली आणि तीच आपल्याला शो करण्यासाठी आपण इथं अँड नेम, अँड कंपनी, अँड फोन नंबर अशी देतो. म्हणजे बघा हे ऑलरेडी आपण डीटीडी मध्ये तो डेटा डिफाइन केलाय ऍज अ एंटिटी आणि तो इथं आपण एम्परसाइंड न शो केलाय. आता हेच एक्झाम्पल बघूया आपण. हा रन केल्यानंतर आपल्याला तिथं ती व्हॅल्यू डिस्प्ले होईल. आता इथं जर मी चेंज केली नेमची व्हॅल्यू, समजा एबीसी केली आणि प्रोग्राम रन केला तर हा बघा इथे एबीसी आला नेमच्या जागी. तर तिथं म्हणजे आता बघा फक्त आपण डीटीडी मधनं, म्हणजे डीटी मधल्या एंटिटीज थ्रू त्या व्हॅल्यू चेंज करू शकतो. जे जे आपण टॅग इथे यूज केले त्यांच्या डिफॉल्ट व्हॅल्यू आपण इथे दिल्या आणि अँड न ते आपण एक्सएमएल फाईल मध्ये शो करू शकतो. आता एक्सटर्नली पण आपण अशी फाईल क्रिएट करून त्याची URL आपण इथं स्पेसिफाय करू शकतो. तर हा दुसरा टाइप आहे, इंटरनल आणि एक्सटर्नल. बघा इथं स्पेसिफाय केलाय ऍड्रेस डॉट डीटीडी, त्याची URL दिलेली आहे. आता बिल्ट इन एंटिटीज मध्ये बघा एम्परसाइंड अँड एएमपी यूज करतो, सिंगल कोटची जागी अँड ए पॉज यूज करतो, ग्रेटर दॅनला अँड जीटी, लेस दॅनला अँड एलटी आणि डबल कोटला अँड कोट असं आपण यूज करतो. आता इथं बघा एम्परसाइंड यूज केले. ओके, जनरल एंटिटीज आपण अशा डिफाइन करू शकतो. नेक्स्ट आहे पॅरामीटर एंटिटीज. बघा पॅरामीटर एंटिटीज मध्ये त्याचा सिंटॅक्स बघा, एंटिटी पर्सेंट ई नेम आणि त्याची एंटिटी व्हॅल्यू. आता बघा इथं एक्झाम्पल दिलंय पॅरामीटर एंटिटीजचं, इलेमेंट रेसिडेन्स, नेम, स्ट्रीट, पिनकोड आणि सिटी फोन, अपार्टमेंट, त्यानंतर त्यामध्ये लागणारा डेटा, त्यानंतर ऑफिस, त्यामध्ये हे सगळं डिफाइन केलं. आता एंटिटी पर्सेंट एरिया नेम स्टेट. आता हा बघा रेसिडेन्स आहे, त्यानंतर अपार्टमेंट आहे, ऑफिस आहे, तर त्याला एकच आपण नेम दिलं एरिया आणि त्यामध्ये आपण सगळं स्पेसिफाय केलं. ओके, त्यानंतर कॉन्टॅक्ट आणि फोन ह्याला एक आपण एंटिटी डिफाइन केली. तर त्याच्यामध्ये बघा आपण इलेमेंट रेसिडेन्स पर्सेंट एरिया
कॉमा पर्सेंट कॉन्टॅक्ट. आता यामध्ये दोन टाईप केले बघा. हा पहिला पार्ट घेतला एरियामध्ये आणि दुसरा एवढा पार्ट त्यामध्ये सगळं एरिया डिफाईन केला आणि नंतर फोनचा सेपरेट घेतला, दॅट इज पर्सेंट कॉन्टॅक्ट. रेसिडन्स आता हेच कसं दिले बघा, रेसिडन्स पर्सेंट एरिया कॉमा पर्सेंट कॉन्टॅक्ट. नंतर अपार्टमेंट पर्सेंट एरिया कॉन्टॅक्ट, अशा पद्धतीने डिफाईन केलं. हे आहे पॅरामीटर. नेक्स्ट आहे डीटीडी व्हॅलिडेशन. डीटीडी व्हॅलिडेशन करण्यासाठी आपण टूल यूज करू शकतो. ते टूल आहे XML स्टार्टलेट ओपन सोर्स. हे टूल यूज करू शकतो किंवा नॉट फ्री हे काय टूल ते यूज करून आपण डीटीडी व्हॅलिडेशन करू शकतो. आणि त्याचबरोबर W3C ऑनलाईन पण व्हॅलिडेशन होऊ शकतं किंवा आपण API पण यूज करू शकतो. तर इथं आपला डीटीडीचा पॉइंट संपलेला आहे. डीटीडी जनरली व्हॅलिडेशन साठी यूज करतात XML डेटाच्या. तर इथं XMLचा आपला डीटीडी पॉइंट संपलेला आहे. ठीक आहे, इथं आपण स्टॉप करूया.